नमस्कार, कला आणि खाद्यसंस्कृती या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासाठी घेऊन आली आहे बनाना चिप्स किंवा केळा वेफर्सची रेसिपी. हे उपासासाठीही चालतात. फक्त मीठ आणि लाल तिखट वापरले आहे. आपल्याला अजून फ्लेवर्स हवे असतील तर आपण अनेक प्रकारचे मसाले यामध्ये घालू शकता. यासाठी लागणारे साहित्य: कच्ची केळी, लाल तिखट आणि मीठ. सर्वप्रथम देठाकडचा भाग आपण काढून घेणार आहोत आणि सालं काढून घेते या केळाची. केळी कच्ची असल्यामुळे त्याचा चीक सोलाण्याला लागतो, त्यामुळे त्याला म्हणजे स्पिलरला तेल किंवा तूप असं थोडंसं लावून घेतलं तर ते नंतर घासायला त्रास होत नाही. अशा पद्धतीने आपण सालं काढून घेतलेली आहेत. आता लांबडे मोठे चिप्स जर हवे असतील तर असं आडवं केळ धरून आपण त्याचे काप करणार आहोत. या पद्धतीने ते होतात. आणि गोल चिप्स हवे असतील तर उभं केळ धरून तुम्ही त्याचे स्लाइस करू शकता. अशा पद्धतीने आपले गोल चिप्सही तयार होतात. आता आपण हे तळून घेणार आहोत. गॅसच्या अगदी मंद आचेवरती आपल्याला हे तळून घ्यायचे. तेल चांगलं तापल्यानंतर आपण त्यामध्ये हे चिप्स एक एक करून सोडून घेणार आहोत. आपण डायरेक्ट तेलामध्ये सुद्धा हे चकत्यात पाडू शकतो किंवा चिप्स डायरेक्ट तेलामध्ये पण स्लाइस करू शकतो. ज्याला ते अवघड पडतं त्यांनी असे आधी स्लाइस करून मग तेलात तळून घेतले तरी चालतात. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचेत. अशा पद्धतीने हे झाऱ्यावरती थोडे आपटून बघितले की कळतात. वाजले की मग ते आपले रेडी असतात काढण्यासाठी. थोडे मऊ असतील तर ते छान असा आवाज येत नाही त्याचा. जसे आपले पापड वगैरे एकत्र केल्यानंतर जसे वाजतात त्या पद्धतीने आवाज आला तर समजावे की ते चिप्स पूर्ण तळून झालेले आहेत. अर्धवट तळले गेले तर ते लगेच मऊ पडतात, त्यामुळे ते पूर्ण तळलेले असले पाहिजेत. आता आपण हे लांबडे चिप्स पण तळून घेऊया. या पद्धतीने साधारण सोनेरी रंग आला की आपण ते काढून घेतोय. आता यावरती मीठ लावूयात. मीठ असे वरून लावण्यापेक्षा आपण ते पाण्यामध्ये मिक्स करून चिप्स तळत आले पूर्ण की एक चमचा पाणी त्या तेलामध्ये घालू शकता, पण त्याने तेल खूप उडतं, त्यामुळे मी शक्यतो नंतरच घालते. आणि हे लाल तिखटही घालून घेऊया. आपल्याला आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल, फक्त मीठही चालू शकतं. हे बेसिक चिप्स झाले. यापासून अनेक फ्लेवर्सचे चिप्स आपल्याला करता येतात. जसं की पुदिना पावडर घालू शकतो, पुदिना फ्लेवरचे चिप्स होतात. टोमॅटो पावडर मिळते, ती घातली की टोमॅटो फ्लेवरचे चिप्स होतात. असे आपल्याला बाजारात जसे वेगवेगळ्या फ्लेवर्सचे मिळतात त्याप्रमाणे हे घरच्या घरी करता येतात. आपण पाहू शकतात तोडून दाखवल्यावर किती तो क्रिस्पी आहे, लगेच तुटतो. अगदी कुरकुरीत असे छान घरच्या घरी शुद्ध तेलात आपल्या हे चिप्स तळून तयार होतात. या गोल चिप्स नाही मी आता मीठ लावून घेते. छान एकत्र करून घेऊया. चिप्स गरम असताना शक्यतो तिखट मीठ लावा, म्हणजे ते सगळीकडे छान लागतं. किंवा मग मगाशी सांगितल्याप्रमाणे पाण्यात एक चमचा मीठ घालून ते पाणी एक चमचाभर पाणी तेलामध्ये घातलं तरी चालेल. अशा पद्धतीने हे आपले दोन्ही प्रकारचे चिप्स रेडी आहेत.
हे चिप्ससुद्धा बघा किती कुरकुरीत झालेत. हे चिप्स आपण नक्की घरी करून बघा आणि आपल्या प्रतिक्रियाही माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनही दाबा म्हणजे सगळी नोटिफिकेशन्स आपल्याला मिळत राहतील. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. थँक्यू. गॉड ब्लेस यू ऑल. स्क्रीनवरती दिसणाऱ्या उपासाच्या 2 रेसिपीज नक्की पहा.